आतापर्यंत जे आम्ही 12 ब्लॉक ऑप्शन केले मिनरल ब्लॉक्स, तातूंचे टोटल 5 मिनरल ब्लॉक सुरू झाले म्हणजे प्रोडक्शनान गेले. 5 खंयचे पयली 3 सुरू जाल्ले. जे पयली 3 सुरू जाल्ले ते ब्लॉक नंबर 1 एट बिचोलीम ऑफ वेदांता, ताज्या नंतर ब्लॉक नंबर 2 एट शिरगांव ऑफ सालगांवकर मायनी आणि ब्लॉक नंबर 5 एट अडवलपाल ऑफ फोमेंतो. आता जे 2 ऑपरेशनलायज झाले तातूंचो ब्लॉक नंबर 3 ऑफ राजाराम बांदेकर एट शिरगांव आणि ब्लॉक नंबर 6 ऑफ JSW एट कुडणे. असे 5 मिनरल ब्लॉक आमचे ऑपरेशनलायज झाले. हे जे 5 मिनरल ब्लॉक आमचे सुरू झाले तांचे टोटल प्रोडक्शन कॅपॅसिटी पर एनम इज 5.3 मिलियन टन्स.